आपलं नाव आणि पत्ता सांगा. एक मिनिट, एक मिनिट. हां सांगा. कैलास मसे, मुक्कामपूर, शिलेगाव, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. असं ही तुम्ही कपाशी लावलेली आहे? कुठली कपाशी आहे, कोणती जात आहे? ही भक्ती म्हणून आहे. भक्ती. बर, कपाशी लावून आता किती दिवस झाले आहेत? एक महिना झाला आहे. एक महिना झाला आहे. बर, मग तुम्ही याला बीज प्रक्रियेला आपलं अर्पेशास्त्र वापरलं आहे? बर, किती वापरलं बियाण्याकरता? पॅकेटला 60 ml वापरली. 450 ग्रॅमच्या पॅकेटला 60 ml वापर बीज प्रक्रिया केली. आणि बीज प्रक्रिया करून आता किती, एक महिना पूर्ण झाला? बर. आणि अर्पेशास्त्र स्प्रे कधी घेतलाय? तो आता जस्ट घेतलाय, कालच. कालच घेतलाय, म्हणजे आपल्या स्प्रेचा अजून तरी रिझल्ट यायचाच बाकी आहे. पण बीज प्रक्रिया केल्यानंतर तुम्हाला या कपाशीमध्ये काय फरक जाणवतो? फरक असं जाणवलाय की एक महिन्याभरात आपल्याला कुठलाही स्प्रे घ्यायची गरज पडली नाही आता. असं. आणि आपल्या शेजारी ज्या कपाशी आले आहेत ना, त्यांनी दोन दोन स्प्रे घेतले तरी बी अशी कपाशी नाही त्यांच्या. असं. फक्त आपला बीज प्रक्रिया केली तेवढ्याचा एवढा रिझल्ट. म्हणजे बीज प्रक्रिया तुम्हाला पूर्णपणे रिझल्ट मिळाला? हो. ठीक आहे. क्वालिटी एकदम शानदार आहे. क्वालिटी मस्त आहे एकदम. प्लेन पान आहे, कोकळा नाही, आकडण नाही, कुठल्या प्रकारची रोगराई दिसत नाही. बरोबर. हां. मागच्या वर्षी तुमचं या शेतामध्ये कपाशीचं पीक होतं का? हां, कपाशीचं. बरं, त्याला पण तुम्ही आरपीएस वापरलेलं आहे? आरपीएस वापरलं. बरं, मग तुम्हाला उत्पादन किती झालंय एकरी? एकरी मी 18 क्विंटल कापूस काढलाय मागच्या वर्षी. मागच्या वर्षी बोंडअळीच्या मोसममध्ये आलीच नाही मागच्या वर्षी तुम्हाला बोंडअळीचा प्रादुर्भाव? अजिबात नाही दिसला. नाही अजिबात नाही. म्हणजे मार्केटमधले केमिकलचे फवारे करायचं काम पडलं नाही? गरजच पडली नाही. तरी मी मागच्या वर्षी दोनच स्प्रे केले होते आरपीएचे. हां. बीज प्रक्रिया पण केली नव्हती. हां. आता या वर्षी केली. आता बीज प्रक्रिया म्हणजे या वर्षी तुम्हाला खात्री पडल्यामुळे, मागच्या वर्षी खात्री पडल्यामुळे तुम्ही या वर्षी सुरुवातीपासून आपलं प्रोडक्ट वापरताय. हो. बरोबर. ठीक आहे. आता तुम्ही जो परवाला, काल परवा स्प्रे जो घेतलाय तेव्हा त्यात काही केमिकल मिक्स केलं आहे का? नाही. आपलं सिंगल आरपीएस शास्त्र वापरलं आहे. एका पंपाला प्रमाण किती टाकलाय? एका पंपाला 50 ml वापरले. 50 ml वापरले 15 लिटरच्या पंपामध्ये. 15 लिटर. बर. आणि इथून पुढे तुम्ही आता आरपीएस वापरणार? हो, आरपीएस. बर. मग या वर्षी, मागच्या वर्षी तुम्हाला जो अनुभव आला आहे 18 क्विंटलचा आणि या वर्षी तुम्ही सुरुवातीपासून आपलं प्रोडक्ट वापरताय, तुम्हाला आता काय अपेक्षा आहे एकरी? काय एकरी 22 क्विंटल ऍव्हरेज काढायचंय या वर्षी तुम्हाला? एकरी 22 क्विंटल घ्यायचं आहे. काढणार आरपीएस शास्त्रामुळे. ठीक आहे. तर 4 दिवसात याला ड्रिंचिंग करणार आरपीएसची. असं. ड्रिचिंग करणार आता है ना? आता खालून पण डोस देणार आणि त्या प्रमाणात रासायनिक खताचं प्रमाण तुम्ही कमी करणार? कमी करणार. रासायनिक खताची गरजच नाही. आता मी गहू केला होता कपाशी जादूगर, त्याला कुठलंही रासायनिक वापरलं नव्हतं, फक्त आरपीएस वापरलं. त्याला बीज प्रक्रिया केली आणि दोन स्प्रे घेतले होते. तर गहू मला खायला नाही राहिला, सगळ्यांनी घेऊन गेले कमून का, एकदम ऑर्गॅनिक घेऊ. असं. व्हेरी गुड. बरं, याची जी किंमत आहे 1/2 लिटरच्या बॉटलची 750 रुपये, त्याबद्दल तुम्हाला काय सांगावं असं वाटतं? नाही, हे तर एकदम कमी वाटू राहिली आता. असं. कारण काय झालंय, बाकीचे केमिकलचे मारून बी. तुम्ही याच्यापेक्षा महागडे प्रोडक्ट वापरले आहेत का मार्केटमध्ये? लई. असं. एक स्प्रे 4000-4000 होते. हा, पण त्याने तुम्हाला असे रिझल्ट मिळाले नाही? नाही ना, रिझल्ट आलेच नाही. जे 750 रुपयाच्या बॉटलने मिळायला लागले. बरं, 750 बॉटल स्प्रे काही एकराला भरपूर होती. असं. ठीक आहे. तर आरपीएस 76 च्या रिझल्ट बद्दल आपलं पूर्ण समाधान आहे. ठीक आहे. धन्यवाद.